त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो फ्लावर, 100 ग्राम फरसबी, अर्धा किलो गाजर, 100 ग्राम सोललेले वाटाणे, पाव किलो टमॅटो, अर्धा किलो कांदे धुवून घेतलेलं आहे. आपण आता त्यात पाणी ओतू आणि गॅस पेटवून उकडत ठेवलं. आपला ते उकळून झालेलं चांगलं. आपण आता हे बारीक करू. हे असं बारीक करून झालेलं आहे. गॅस पेटवला आहे मी. हे कढई तापली. आपण आता त्यात तेल टाकू. आला लसूण पेस्ट, कढीपत्ता, कांदा, कांदा चांगला लालसर भाजले. आपण आता त्यात टॅमॅटो टाकू. आपण त्यात आता ना वाटाणे पण टाकू. पण वाटाणे पण चांगले उकडून निघतील. टाकूया तेजपत्ता टाकायला विसरलेली आहे. आता हे चांगलं व्यवस्थित असं मसाला तयार झालेला आहे. आपण आता त्यात टाकू 1 चमचा हळद, थोडासा हिंग, गरम मसाला, पावभाजी मसाला आणि मालवणी तिखट मसाला. गरम मसाला. त्यामुळे तसं मंद गॅसवर हे करी येईपर्यंत परतून घेऊ. व्यवस्थित असं मी मिश्रण परतून घेतलेलं आहे. वाटाणे पण चांगले छान वाफेवर शिजले आहेत. आपण आता त्यात हे परतून घेऊ. मंद गॅसवर व्यवस्थित असं मिश्रण ढवळून घेऊ. पावभाजी जास्त पातळ करायची नाही. हे सर्व छानपैकी असं शिजलेलं आहे. त्यामुळे मी फक्त तरी येईपर्यंत गॅसवर ठेवणार. आणि गॅसवर पाणी ठेवलंय. थोडंसं त्यातलं पाणी गरम पाणी टाकल्यावर तरी अजून छान येते. आपण त्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. अशी आपली पावभाजी
तयार झालेली आहे आणि कोथिंबीर. आपण आता गॅस बंद करू. पावाला बटर लावून पाव गरम करते. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. सुपिप्पला ओषधयो भवन्तु.